वेलकम बॅक मित्रांनो, स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, आज माझ्या गॅरेजवर इली हिरोची पॅशन प्रो क्रॉस टाईप इंजिनमधली गाडी, वेगळ्या मॉडेलची बघू शकता तुम्ही. गाडीत मित्रांनो वेगळंच प्रॉब्लेम आहे. गाडीत एक साऊंड आहे, मी तुमका साऊंड आहे फक्त. आता इकडे मित्रांनो इकडनं धूर येतात आणि साऊंड येतात, हे बघा. असं येत नाही मित्रांनो, जेव्हा ॲक्सिलेटर आपण पटकन देतात, हो बघा धूर येतात. तर ह्यो कसलो प्रॉब्लेम हा नेमको. आता इंजिन मी खोलूक चालू करणार आहे मित्रांनो, आणि ह्यो आवाज सगळ्यात आधी फाइंड आउट करणार आवाज कसलो येता. तर मित्रांनो, हेडचा माझं काम झालं होतं, पण म्हटलं एकदा ब्लॉक पण चेक करूया गाडीचं. तर मित्रांनो, माका याच्या ब्लॉक पिस्टनमध्ये थोडं प्रॉब्लेम वाटलो, कारण ब्लॉकवर भरपूर प्रमाणात चरे इलेले होते. तर मित्रांनो, मी नवीन ब्लॉक पिस्टन मागवलं आहे, हे बघा. ओरिजिनल ह्यो पिस्टन आहे, आणि इकडे मी ब्लॉक ठेवले. आता मी ह्या सगळं असेंबल करतो आहे, आणि याची किंमत पण तुम्ही बघू शकता, 3000च्या आसपास आहे. तर मित्रांनो, थोडे पार्ट ह्याचं कॉस्टली पडलो, पण म्हटलं एकदाच कस्टमरच्या खिशातून पैसे जातील आणि एकदाच त्याचं काम आता प्रॉपर होईल. तर आता मी पूर्ण इंजिन असेंबल करतो आहे, आणि त्याच्यानंतर मी तुमका गाडी स्टार्ट करून दाखवते गाडीचा प्रॉब्लेम गेलो की नाही. तर मित्रांनो, शेवटी आपली गाडी जी आहे ती चालू झालेली आहे, असं बघू शकता तुम्ही. गाडीचं हाफ इंजिनचं आपण काम केलेलं आहे, आणि गाडी आता जस्ट एक चालू ठेवून एक 5-10 मिनटं आली, म्हणून त्याला मी रेस्ट ठेवलं आहे. कारण जरा ब्लॉक आणि पिस्टन आणि बॉल याची जरा सीट येण्यासाठी वेळ लागता, म्हणून मी एका आता आयटलिंगवर सोडलं आहे. थोडी रेस्ट ठेवली आहे, जेणेकरून लवकर आपलं काम व्हावा. तर मित्रांनो, आपला प्रॉब्लेम होतो की गाडी ॲक्सिलेटर दिल्यावर इकडनं फटफट साऊंड करा. आता मित्रांनो चेक करूया गाडी. मित्रांनो, किती पण ॲक्सिलेट करा. आता मी जास्त रेस करू शकत नाही, कारण मित्रांनो नाहीतर येतो ब्लॉक पिस्टन सीज होऊ शकता, कारण जस्ट नवीन आहे टाकलेलो. तर मित्रांनो, आता फक्त मी जस्ट ट्रायल म्हणून दाखवतो आहे. आता किती पण झटपट गाडी रेस करा, पण आपला जो प्रॉब्लेम होतो मित्रांनो, तो सॉल्व झालेलो असा. प्रॉब्लेम काय होतो, गाडीची हेडची पॅकिंग गेलेली होती मित्रांनो, पण नुसता पॅकिंग टाकून काम होणारा नव्हता, कारण मी पॅकिंग टाकलं असतं आणि तसंच ते का दिलं असतं, तर नंतर कालांतरानं परत खोलूचा लागला असता. त्याच्यापेक्षा वन शॉटमध्ये मी काम करून टाकला. तर कसा वाटला तुमका या व्हिडिओमध्ये बघून? काय तुमका जर इन्फॉर्मेटिव्ह माहिती भेटली असेल तर आमचा व्हिडिओ नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.